नमस्कार. प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चमचमीत रेसिपी वांग्याचं भरीत. इथे मी एक मोठं वांगं घेतलं आहे, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, 7-8 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतले, शेंगदाण्याचा कूट आहे, थोडा जाडसर ठेवायचं आहे, 1-1.5 इंच आलं त्याचे तुकडे करून घेतलेत, जिरेपूड, धनेपूड, मालवणी गरम मसाला आणि मीठ, हिरवी मिरची घेतली एक कापून आणि तेल. हे वांगं मी असं कापून घेते, त्यामुळे काय होणार आहे आता समजून येईल ते चांगलं आहे की नाही. चांगलं आहे मस्त कीड. आता हे वांगं मी भाजून घेते इथे गॅसवर. चांगलं खरपूस भाजायचं आहे. चिमटा असेल तर चिमट्याचा वापर करा. मस्तपैकी खरपूस भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि दुसरं भाजून घेते. भाजून झालेलं आहे. आता मी ह्याचं सालं काढून घ्यायची अशी. थंड झाल्यावर हाताने पण काढू शकता. काढून झालेली आहे. आता मी हे स्मॅश करून घेते. वांग भाजल्याने काय होतं, एक स्मोकी फ्लेवर मिळतो आपल्याला. चुलीवरचा स्वाद असतो. चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश करून झालेलं आहे. मस्तपैकी स्मोकी स्मेल सुटलेला आहे. आता मी इथे गॅस पेटवून एका पॅन मध्ये 1 ते 2 चमचे तेल घेते. तीन चमचे तेल घेते. तेल तापलं की आपल्याला आलं लसूण सर्वात प्रथम भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण, आलं लसूण पेस्ट करून टाकली तरी चालेल, कारण काहींना हे तुकडे दाढेखाली आलेले आवडत नाही. आलं लसूण ठेचून घातलं तरी चालेल. आलं लसूण छानपैकी भाजून झालेलं आहे. मस्त सुटलेलं आहे. आता आपण त्यात कांदा भाजून घेऊ. कांदा पण चांगला खरपूस भाजायचा आहे. कांदा पण भाजून झालेला आहे. आता टोमॅटो भाजून. टोमॅटो चांगला मेल्ट झाला पाहिजे, चांगला भाजून घ्यायचा आहे. आता मी ही एक मिरची कापून घेतली भाजून घेते. त्यानंतर आपल्याला पूड केलेले आहेत ना, म्हणून शेवटी घालायचं ह्या. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. सुरुवातीला घातल्या तर त्या करपून जाते, म्हणून त्या नंतर घालायच्या आहे. 1 चमचा गरम मसाला, अर्थातच मालवणी गरम मसाला 1 ते 1.5 पर्यंत घालायचा. तिखट हवं असेल तर जास्त. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यात हे स्मॅश केलेलं वांग घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
कोथिंबीर घालते आणि आता अगदी थोडं पाणी ओतते. एकदम ड्राय झालेलं आहे. मस्तपैकी वास सुटलेला आहे छान खमंगाचा. भाकरी बरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. तर आपण 1-2 मिनिटं हे थोडं शिजवू देऊया ह्याला. आता आपण या शेंगदाण्याचा कूट टाकू. तर हे झालेलं आहे. मी आता सर्व करते. अशा प्रकारे झणझणीत चमचमीत खमंग असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, इवन राईस बरोबर पण सर्व करू शकता. ही रेसिपी माझी जर आवडली असेल तुम्हाला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.